कदाचित मागच्या जन्माचं काहीतरी पुण्य होतं, म्हणूनच या जन्मी मला बालमामांची साथ आहे. आळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया, बाळू मामा मी शरण आलो. मित्रांनो, मी तुम्हाला प्रतिक्रिया पाठवायला सांगितल्या होत्या. सद्गुरु संत बाळमामांच्या विषयी तुम्हाला आलेले अनुभव किंवा तुम्हाला एखाद्या संकटाच्या वेळेला त्या संकटातून बाहेर पडण्यासाठी बाळमामांच्या असणारी श्रद्धा तुम्हाला कशी उपयोगी पडली याचा अनुभव मी तुम्हाला व्हिडिओ करून पाठवायला सांगितलं होतं. तर त्यापैकी काही व्हिडिओ माझ्याकडे अवेलेबल झालेत, काही व्हिडिओ आलेत, ते तुम्ही बघा. नमस्कार, मी विजय घाटवळ. मी खूप दिवसापासून आजारी होतो. कमीत कमी एक वर्ष खूप प्रयत्न केले, खूप हॉस्पिटल केले, खूप मनापासून असे औषध गोळ्या सगळं प्रयत्न करून करून खूप थकलो. सद्गुरू संत श्री बाळूमामा यांची मला थोडीशी माहिती भेटली आणि मी त्यांची वारी करत होतो. वारी करता करता त्यांच्या वारीमध्ये मला अशी जाणीव होईली की भक्ती करत करत मला काही समजलं नाही. मी त्यांच्यामध्ये एकदम असं गुंतून गेलो, कळत असं कळलंच नाही की मी त्यांच्यामध्ये असं गुंतून गेलो असं. मग मी गुंतत एक दिवस असं झालं की त्यांचं मी आरती म्हणणं, संध्याकाळी आरती करणं, हरिपाठ म्हणणं हे हळूहळू वाढत गेलं. असं करत करत एक वर्ष गेलं. वर्षाच्या नंतर मला सद्गुरू पोंडिबा महाराज श्री क्षेत्र शिरूर हेतून मला बरंच काही थोडंसं त्यांच्याविषयी माहिती भेटली आणि नंतर मी हळूहळू त्यांच्या कृपेने व्यवस्थित बरा होऊ लागलो. आणि एक दिवस असा होता की सद्गुरू श्री संत बाळूमामा ना आठवत मी एक दिवस असा चिरडलो की असं माझ्या जीव जगण्याची इच्छाच नाही राहिली, कसलीच इच्छा नाही राहिली. मग एक दिवस मी काय केलं, असं माळावर गेलो, लिंबाच्या झाडाखाली बसलो, खूप रडून थकलो. आणि असा विचार आला की जगून काय उपयोग नाही, घरचे खूप त्रासलेत, वैतागलेत, कुठं मला उपचारासाठी न्यायना पण झालेत. मग मी एक दिवस बसलो आणि लिंबाच्या झाडाखाली बसलो आणि एक दिवस काय झालो की बाळूमामाची आठवण आली आणि बाळूमामाला मी लिंबाच्या झाडाखाली माळावर बसून प्रार्थना केली. सद्गुरू बाळूमामा, तू पाषाणात आहेच, खडकात आहेच, तुझी लीला आभार आहे. तुला जर ह्या भक्ताला वाचवायचं असेल तर बघ. आणि औषधाची बाटली मी समोर घेतली आणि ती पितात पेनार त्या तितक्यात माझ्या लहान्या मुलीचा फोन आला, पप्पा कुठे आहेत म्हणून. नंतर ती बाटली साईडला ठेवली आणि फोनवर बोललो आणि तितके ती विसर पडला. आणि सद्गुरू बाळूमामानी ना मी असं म्हटलं होतं की बाळूमामा जर खरा जर पाषाणामध्ये असे ह्या चराचरामध्ये तू जर असशील तर ह्या संकटातून क्षणात कसं वाचवतोय बघतो. आणि त्यावेळा मी ती क्षण चुकला आणि आज मी एकदम टकाटक आणि व्यवस्थित आणि एकदम मन भरून एकदम आनंदात सद्गुरू बाळूमामाच्या कृपेनं आज व्यवस्थित झालो आणि ती संकट माझं टळून गेलं. आणि सगळं मी एकदम पद्धतशीर, एकदम फर्स्ट क्लास आणि सद्गुरू बाळूमामाच्या कृपेनं आज मी एकदम आनंदात आणि एकदम सुखात आहे. आणि तो क्षण माझा नष्ट झाला सद्गुरू बाळूमामाच्या कृपेने, सद्गुरू बाळूमामाच्या भक्तीने, सद्गुरू बाळूमामाच्या आरतीने, सद्गुरू बाळूमामाच्या विजय ग्रंथामध्ये मी त्यांचं थोडंसं अनुभवलं. आणि तुमचे व्हिडिओ पाहून मला खूप आनंद होतो की ह्या संकटातून सद्गुरू बाळूमामा नक्कीच वाचवतात ही माझी एक हे आहे, प्रचिती आहे, अनुभव आहे. आणि हे अनुभव तेच बोलतात की सद्गुरू बाळूमामा सगळ्या गोष्टीमध्ये साथ देतात आणि कुठेही ते आत्ता पण माझे हे बोलणं ऐकतात. ही माझी मन बोलतं की सद्गुरू बाळूमामा सगळ्या गोष्टीमध्ये परिपक्व आहेत, सगळ्या गोष्टी ते ऐकतात. सद्गुरू बाळूमामाच्या नावानं चांग भलं, बाळूमामाच्या नावानं चांग भलं, बाळूमामाच्या नावानं चांग भलं, बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मी निखिल कुराडे, राहणार कोल्हापूर. हा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे राऊत सरांनी ज्या एपिसोडमध्ये सांगितलेलं आहे आपल्या रोहिणीताईसाठी हा व्हिडिओ खास बनवत आहे. माझ्या आयुष्यामध्ये जे बाळूमामाने जे काय केलं ते सांगण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे मी. मामा म्हणजे या आयुष्यात सर्व काही माझ्या बदल करणारे सर्व काही सगळे आहेत.
मी ज्यावेळी एका संकटात किंवा वाईट वेळात होतो ते माझ्यावेळी मला कोण नव्हतं, फक्त माझ्या फक्त बाळूमामाच होते. त्यामुळे बाळूमामा माझ्यासाठी जीव नाही, माझा प्राण पण आहे. आणि जसा माणूस श्वास घेतो त्या श्वासात मी फक्त माझ्या मामांचं नाव घेत असतो. त्यामुळे मी आज जे व्हिडिओ बनवत आहे ते फक्त इथं मी माझ्या मामामुळेच इथं आहे असं मला वाटते. जे तुम्ही निर्णय घेतला मला जीव नको आहे असं रोहिणीता, हे चुकीचं आहे. कारण तुम्हाला नाहीतर हे फक्त बाळूमामांनाही सकट वाईट वाटत असेल. कारण आपल्या भक्ताने असं काय करावं असं मामांना कधीच इच्छा नव्हती. आणि राहिली राऊत सरांची गोष्ट, ते तर त्यांना तुम्ही ही गोष्ट सांगितलं आहे म्हणजे मामांनीच त्यांना आशीर्वाद दिला असेल की ही गोष्ट तुमच्यापर्यंत कळू दे, काय तुम्ही प्राण नका घालू, की बाळूमामाने काय केले लोकांसाठी हे सांगण्यासाठी राऊत सरांनाच त्यांच्यात बुद्धी दिली असेल. माझं असं मत आहे, तुम्ही असं काही करू नका. जीव प्रत्येका महत्त्वाचा आहे. बाळूमामा प्रत्येकाच्या आयुष्यात बदल घडवतातच हे 100% नाही तर 100,000% आहे. त्यामुळे बाळूमामा ज्याच्या पाठीशी आहे तो कधीच कुठं अडत नाही. आणि राऊत सरांनी जे लोकांसाठी करत आहेत त्यांना सगळ्यांनी सहकार्य करा. कमेंटमध्ये काही बोलू नका, कारण ते माणूस आपलं सर्व काही सोडून मामांचं सर्व काही सर्व भक्तांपर्यंत पोचवत आहेत. त्यांना आपण साथ देऊन आपण त्यांना सहकार्य करूया. छे बाळूमामा चांग बोलं बाळूमामाच्या नावानं चांग बोलं. सद्गुरु संत बाळूमामांच्या नावानं चांग बोलं. मित्रांनो, दोन कमेंट तुम्ही दोन व्हिडिओ बघितलात, पण मला सांगायला अतिशय दुःख होतं मित्रांनो की मी एवढं आवाहन करून सुद्धा फक्त एकच व्हिडिओ माझ्याकडे आला. किती वाईट आहे मित्रांनो. आपलं कुटुंब 42,000 आहे. तर मित्रांनो, तुम्ही थोडं का होणार, काही लोक काय होणार त्यात सहभागी झालात, याचा अर्थ एकच होतोय की तुमच्याकडं तसे टेक्निकल गोष्टी नसतील, तुमच्याकडे परिस्थिती नसेल तसं व्हिडिओ पाठवण्याची. दुसरं कारण असू शकतं तो व्हिडिओ तेवढ्या लोकांच्यापर्यंत पोहोचला नसेल. तिसरं कारण असू शकतं की हे 42,000 सबस्क्रायबर हा यूट्यूबचा फक्त फुगवटा असेल. ॲक्च्युली 42,000 सबस्क्रायबर नसतील कदाचित, असंही मला एक शंका येते. आणि चौथं कारण असू शकतंय की मित्रांनो, आपल्या समाजातली संवेदनशीलताच संपली असेल. होय मित्रांनो, याची एवढीच कारणं निघतात. आणखीन कारणं तुम्हाला काय वाटत असेल तर तुम्ही जरूर सांगा. सकाळी मी 10 वाजता तो व्हिडिओ मला वाटतं अपलोड केला होता, पण आज संध्याकाळी 7-8 वाजली. पण मी 7 पर्यंतची वेळ दिली होती, पण 7 पर्यंत एकच व्हिडिओ माझ्याकडून पोहोचलेला आहे. तर याला काय म्हणावं तर तुम्हीच बघा. जास्त लोकांच्यापर्यंत पोचता आलं नाही आपल्याला, व्हिडिओ पाठवल्यांचे आभार मानतो मी. तर मित्रांनो, माझ्याकडे एक कविता आली आहे, निखिल कुराडे यांच्या पत्नीने ती लिहिली आहे. ती कविता तुम्ही ऐका. तर ती कविता सुद्धा ह्या प्रसंगाला, ह्या आपल्या आता चाललेल्या सिच्युएशनला लागू पडते. त्यांनी ह्या सिच्युएशनवरच एक कविता लिहिली, ती कविता ह्या प्रसंगावरच एक कविता लिहिली. ती कविता तुम्ही आता ऐका. देव नाही माझ्यासाठी माझे बाप आहे, देव नाही माझ्यासाठी माझे बापच आहेत, सगळ्या संकटावर माझ्या फुल स्टॉप आहे. कदाचित मागच्या जन्माचं काहीतरी पुण्य होत, कदाचित मागच्या जन्माचं काहीतरी पुण्य होत, म्हणूनच या जन्मी मला बाळूमामांची साथ आहे. कदाचित मागच्या जन्माचं काहीतरी पुण्य होत, म्हणूनच या जन्मी मला बाळूमामांची साथ आहे. वाटलं नव्हतं कधी एवढी भक्ती निर्माण होईल, वाटलं नव्हतं कधी एवढी भक्ती निर्माण होईल देवाची. हीच तर खरी कमाल आहे या संतांची, हीच तर खरी कमाल आहे या संतांची. आता मात्र अगदी ओढ लागली आहे, आता मात्र अगदी ओढ लागली आहे माझ्या बापाची, माझ्या सद्गुरु संत बाळूमामांची. प्रत्येक संकटात साथ देतात, कधीही भीती वाटली नाही. प्रत्येक संकटात साथ देतात, कधीही भीती वाटली नाही. स्वतः पुढे उभे राहतात. काय सांगू कि मी या भोळ्या शंकराची. प्रत्येक संकटात साथ देतात, कधीही भीती वाटली नाही. स्वतः पुढे उभे राहतात. काय सांगू कि मी या भोळ्या शंकराची. धन्य आहे मी कारण माझ्यावर कृपा आहे, धन्य आहे मी कारण माझ्यावर कृपा आहे. सद्गुरु संत बाळूमामांची, आदमापूरच्या या माझ्या देवाची.
चांगल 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 बाळूमामांच्या नावानं। बाळूमामा मी शरण आलो तुझ्या पाया, बाळूमामा मी शरण आलो तुझ्या पाया।